नमस्कार, सपनाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण खास आंब्याचा शिरा इथे करणार आहोत आणि हा शिरा करण्यासाठी साहित्य आपण बघूयात। आंब्याचा शिरा करण्यासाठी लागणारं साहित्य: रवा 1 वाटी, आंब्याचा रस 1 वाटी, 1 वाटी दूध, 1 छोटी वाटीभर साखर आणि 2 चमचे तूप, थोडेसे आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट। सर्वात प्रथम आपण इथे रवा घ्यायचा आहे आणि हा रवा बारीक रवा आहे। तर आपण पॅन मध्ये हा रवा गरम करायला घेणार आहे, परतणार आहोत। परंतु हा रवा भाजण्यासाठी आपण कुठल्याही प्रकारे तेलाचा वापर केलेला नाही, हा नुसताच कोरडा आपण भाजून घेत आहोत व्यवस्थित। रवा व्यवस्थित भाजणं फार गरजेचं आहे, त्यामुळे एकसारखा रवा भाजत राहायचा आहे। हा रवा कुठेही खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची, कारण रव्याचं काय असतं की रवा लगेच खाली लागतो कढईला आणि मग तो असा करपट वास येतो, मग त्या शिऱ्याची सगळी मजा निघून जाते। आता रवा चांगला भाजत आलेला असतानाच आपण त्याच्यामध्ये दूध टाकलंय। एरवी प्रसादाच्या शिऱ्याला आपण असा अगदी रवा लालसर रंगाचा करून घेतो, तसा आंब्याच्या शिऱ्याला आपण करणार नाही आहोत। रव्याचा एक सुगंध यायला लागला भाजल्याचा की मग आपण त्याच्यामध्ये दूध 1 वाटी टाकून घ्यायचं आहे। इथे मुद्दामूनच आपण जास्त दुधाचा वापर करत नाहीये, एक रव्याच्या अंदाजानुसार आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे। इथे आम्ही साधारण 1 ते 1.5 वाटी दूध वापरलेलं आहे। आता दूध टाकल्यानंतर आपण रव्याला परतत राहायचंय, कारण त्यामुळे दूध रव्यामध्ये एकदम एकजीव होईल आणि हे सारखं परतत राहायचं आहे। इथे आपण दुधाचा किंवा पाण्याचा वापर जास्त प्रमाणात केला नाही, कारण आपल्याला आंब्याचा रस वापरायचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पुन्हा लिक्विड म्हणजे आंब्याचा रस हा पातळ असतो आणि परत रस पण दूध पण असं सगळ्याचं मिश्रण करून आपला शिरा एकदम पातळ होऊ शकतो। त्यामुळे सुरुवातीलाच आपण एका मोठ्या वाटी रव्यासाठी आपण 1 ते 1.5 वाटी दूध वापरलेलं आहे। आता आपण हे परतून घेत आहोत। तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की आपण इथे वाफवायला नाही ठेवलंय, तुम्हाला हवं तुम्ही वाफवू शकता। मी इथे थोडंसं पाणी टाकले आम्ही, तर हे परतत राहणं फार गरजेचं आहे। एकसारखं परतून घ्यायचं आपण। रवा एकसारखा परतत राहिल्यामुळे तो खाली करपलाही नाही आणि शिवाय त्याच्यामध्ये दूध छान मिसळलं गेलंय। आता आपण याच्यामध्ये साखर घातलेली आहे। साखर ही पूर्णतः तुमच्या आवडीवर आहे, कारण मुळातच आपण आंब्याचा रस इथे घालतोय आणि आंब्याचा रस हा गोड आहे, परत साखर त्यामुळे गोडाचं प्रमाण जरा जास्त होऊ शकतं, त्यामुळे आम्ही इथे थोडी कमी साखर वापरली आहे। परंतु तुम्ही तुमच्या पूर्णतः आवडीनुसार साखर टाकायची आहे। जेव्हा आपण साखर टाकतो ना, तेव्हा पुन्हा पाणी सुटतं रव्याला आणि मग तो थोडासा ओलसर होतो, मग आपण इथे पुन्हा परतून घेणार आहोत। म्हणून सुरुवातीला दूध वापरणार असाल, पाणी वापरणार असाल, त्याचं प्रमाण हे बेतानच ठेवायचं आहे। ते तुम्ही थोडं थोडं वाढवू शकता, परंतु एकदम जास्त झालं तर ते पातळ होऊ शकतं। म्हणून एक छान आणि सुंदर शिरा करण्यासाठी आपल्याला पाणी, साखर आणि किंवा दूध यांचं प्रमाण योग्य असणं हे फार गरजेचं आहे। आता आपण ह्याला पुन्हा एकदा परतून घेतोय व्यवस्थित। एकसारखा परतत राहिल्यामुळे हा छान मिसळला जातोय आणि आपल्या खाली कढई बघू शकता कुठेही लागत नाहीये। तुम्हाला हवं असेल तुम्ही 2 मिनिटं वाफवू शकता, वाफवला तरी चालणार आहे। फक्त गॅसवर आपण जर झाकण ठेवलं कढईवरती वाफवायला तर त्याला पाणी सुटू शकतं किंवा कदाचित कधी कधी खाली चुकून लागतो रवा पटकन, त्यामुळे म्हणून आपण ही दक्षता घेतोय की फक्त परतत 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 राहतोय आपण शिऱ्याला आणि मग आपला तो शिरा हळूहळू तयार होत चाललाय। शिरा परतत आला ना की एक छान सुगंध घरभर सुटायला लागतो, मग असं हळूहळू लक्षात येतं की आता आपला शिरा होत आलाय। परंतु अजूनही सुगंध तर छान सुटायला लागलाय, परंतु अजून आपला शिरा अर्धवटच आहे, पूर्ण झालेला नाही। हे परतत राहण्याचे प्रोसेस जरी जिकरीची किंवा खूप कष्टाची वाटत असली तरी पण यामुळेच या शिऱ्याला खूप सुंदर चव येते, म्हणून आपण इथे छान परतत राहणं गरजेचं आहे। आणि या प्रयत्नामुळेच कुठेही कढईला शिरा लागलेला नाही आणि त्याची चव एकसारखी राहते। आता आपण गॅस बारीक केलेला आहे, गॅस एकदम बारीक करून आपण आंब्याचा रस टाकला। इथे हा घट्ट रस काढलेला आहे। आंब्याचा रस काढताना याच्यामध्ये कुठेही पाण्याचा वापर केला नाही, आंब्याचा गर काढून घेतला मिक्सरमध्ये आणि छान मिक्सरला एकदा बारीक करून घेतलाय। यामुळे त्या रसामध्ये कुठेही गुठळ्या झालेल्या नाही आणि रस छान एकजीव झालाय। आता आपण याच्यामध्ये मस्त परतून घेतलेला आहे। रस पूर्णतः रव्यामध्ये चांगला मिसळल्यानंतर आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत। ड्रायफ्रूट्स हे पूर्णतः ऐच्छिक आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता। आपण कुठेही अजूनपर्यंत तरी तेलाचा वगैरे कसलाही वापर केला नाही, परंतु आपला शिरा किती छान तयार होतोय आणि याचा सुगंध पण इतका छान येतोय ना की असं घरभर दरवळ सुटलाय, तसा एकदम छान शिरा परतून घ्यायचा आहे। आता पुन्हा एकदा आपण रस टाकल्यामुळे किंवा आंब्याचा रस टाकल्यामुळे काय होतंय की आता आपला शिरा
थोडासा रवा पातळसर झालाय, शिरा बनायला लागलाय. सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये तूप घालतोय. आता ह्या तुपाने त्याला एक असा ग्रेस येते, चमक येते आणि वेलची पूड टाकली आहे. वेलची पूडनी त्याला एक छान स्वाद येतो. तर बघा हळूहळू परतल्यामुळे ह्या रसाचं जे पाणी होतं ना ते शोषून घेतलेलं आहे आपल्या रव्यानं आणि एक सुंदर असा केशरी रंग आलेला आहे मस्त आंब्याचा आणि एकदम छान रंगामध्ये हा शिरा तयार होतोय. आणि हे पाणी शोषून घेतल्यामुळे आपला शिरा पण एकदम छान तयार होते. कुठेही गिचका नाहीये, कुठेही पातळ नाहीये, परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. त्यामुळे हे परतत राहायचंय. जर तुमचा रवा जाड असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घ्या, परंतु तुम्ही बारीकच रवा वापरा, कारण बारीक रवा वापरल्यामुळे शिरा खूप छान होतो. लहानांपासून मोठ्यांना आवडणारा असा मस्त आंबा शिरा तयार केल्याबद्दल कुंदा आजीचे खूप खूप आभार. कुंदा आजीने आपल्याला किती सोप्या पद्धतीनं असा मस्त शिरा करून दिलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सपनाच किचन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बाय.